मित्रांनो नमस्कार। पाहायला गेलं तर आपल्या मातृभाषेमध्ये कवितेचे अनेक प्रकार आहेत, पण आपण या व्हिडिओमध्ये या अनेक प्रकारामधील काही प्रकार आपण जाणून घेणार आहोत की हे कोणकोणते प्रकार आहेत। आणि तुम्हालाही जर ज्ञात असले काही प्रकार तर तुम्हीही मला कमेंटमध्ये सांगू शकता की या कवितेचे प्रकार कोणकोणते आहेत। मित्रांनो, मी पहिला प्रकार सांगायचं म्हटलं तर पहिला प्रकार आहे अंगाई। जे अंगाई गीत असतं लहान मुलांना झोपवण्यासाठी ऐकवलं जातं, त्यांना निजवण्यासाठी ऐकवलं जातं, तर तो पहिला प्रकार आहे अंगाई। दुसरा प्रकार आहे ओवी। जी ओवी ज्या गावातल्या बायका असतात किंवा ज्या पूर्वीच्या बायका असतात तर त्या दळण दळताना गातात त्या ओव्या। तिसरा प्रकार म्हणजे अभंग। जे पंढरीला जातात ते वारकरी आणि त्या वारकरी संप्रदायामध्ये हे अभंग गायले जातात। ते भक्तिगीत असतात, ते देवांसाठी आपण भक्ती करतो, त्या भक्तीसाठी अभंग हे गायले जातात। यामधील पुढचा प्रकार आहे छंदबद्ध कविता। जे आपण कवितांना छंदबद्ध करून लिहित असतो तर त्या कविता छंदबद्ध या प्रकारात मोडतात। आणि तसंच मुक्त छंद प्रकार जो आहे तो छंदाविना आपण जी कविता लिहितो त्यास आपण मुक्त छंद असं म्हणत असतो। मित्रांनो, असेच काही प्रकार आपल्याला पुढच्याही व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचे आहेत। जे प्रेमावर कविता लिहितो, विरह कविता लिहितो आणि ज्या विक्षिप्तही कविता असतात, टीका समाविष्ट कविता असतात आणि ज्या व्यंग कविता असतात त्याही आपल्याला कविता जाणून घ्यायच्या आहेत। तर पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपल्याला या प्रकारांची माहिती मिळणार आहे व्हिडिओमध्ये। तर तुम्हालाही काही प्रकार आठवत असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि इतर काही विषय असतील जे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिजे असतील, तुम्हाला जे अपेक्षित आहे तर त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळत जाईल। तर नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्याही मित्रांना, परिवाराला या व्हिडिओचा तितकाच फायदा होईल जितका तुम्हाला होतोय। तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद। You just always been a tighter rush that I've been laid back, yeah. I don't wanna skip steps.